या ठिकाणी या पुण्यभूमीला अभिवादन करणे हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे। इंग्रजांविरुद्धचा लढा, भारत छोडो याचा नारा आणि संपूर्ण देशामध्ये समस्त नागरिकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, जनतेने उभा केलेला लढा आणि त्याबरोबर या लढ्यात आणि या दरम्यान ज्यांनी आपले बलिदान दिले त्या सगळ्यांना अभिवादन करणं, या दिवसानिमित्त आणि या निमित्ताने आपल्या आयुष्यात या भावनेने सतत राष्ट्रभक्तीच्या, राष्ट्रप्रथम या भावनेने काम करणं, या भूमिकेतून या ठिकाणी अभिवादन करायला महाराष्ट्र सरकारच्या वतीने, सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या वतीने मी आणि आमचे सर्व सहकारी इथे आलेलो आहोत।